नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात आम्ही इंजिनियर. माझं नाव आहे अथर्व आणि आज आपण बोलणार आहोत प्रोग्रामिंग बद्दल. तर चला एकही क्षण वाया न घालवता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. सो बेसिकली प्रोग्रामिंग काय असतं? प्रोग्रामिंग म्हणजे चार लाईन्स अशा जोडणं ज्या विचित्र दिसतात आणि ज्या कॉम्प्युटरला कळतात आणि त्या रन केल्या की आपल्याला पुढं हॅलो वर्ड किंवा 2 नंबरची ॲडिशन दिसते. तेवढंच असतं का प्रोग्रामिंग? नाही. आपल्याला असं वाटतं की जे लोक प्रोग्रामिंग शिकतात त्यांना बस तेवढंच येतं, कारण मोस्ट ऑफ द लोक प्रोग्रामिंगच्या डेप्थमध्ये जातच आहेत. कारण ते सुरुवात करतात बट त्यांना एक कुठली प्रॉपर डायरेक्शनच नसते की कसं प्रोग्रामिंग शिकावं किंवा तिथे काय काय शिकणं गरजेचं आहे. काय शिकलं तर तुम्हाला सगळ्या लँग्वेज इझिली येतील ह्याची प्रॉपर डायरेक्शनच कोण देत नाही. आणि आपण जर इंटरनेटवरती सुद्धा बघितलं तर या गोष्टी जास्त कोणी सांगत नाही. सगळी जण प्रत्येक तुम्हाला लँग्वेजमध्ये पहिल्यापासून हॅलो वर्डचा प्रोग्राम कसा प्रिंट करा, लूप्स वगैरे कशी शिका हे सगळं सांगतात. पण ऍक्च्युली तुम्हाला काय गरज आहे का प्रोग्रामिंग शिकण्यासाठी ते कोणच सांगत नाही. आणि तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. कारण तुम्हाला माहिती प्रोग्रामिंग हा आहे ना आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग झालेला आहे आणि त्याचमुळे आजकाल प्रत्येकाला प्रोग्रामिंग शिकायचं. इनफॅक्ट जर आपण बघितलं आजकाल जे इन जनरल आपल्या आसपास गोष्टी आहेत, म्हणजे स्टार्टिंग फ्रॉम दिस लॅपटॉप, दिस मोबाईल टू द PCs, TVs, आजकाल अँड्रॉइड TVs यायला लागले, या सगळ्या गोष्टी प्रोग्रामिंगवरती सॉफ्टवेअर थ्रू चालत असतात. त्यामुळे आजकाल लोकांना प्रोग्रामिंग शिकणं हे गरजेचं वाटायला लागले. आणि हो, ते गरजेचं आहेच आहे. कारण आजकाल जर तुम्ही बघितलं ना, तुम्हाला जर एक प्रोग्रामिंग लँग्वेज येत असेल तर तुम्हाला इनफॅक्ट एखाद्या डिग्रीची पण गरज नाही जॉब मिळवायला. म्हणजे कन्सिडर करा, तुम्हाला जर इनफॅक्ट HTML लँग्वेज येत असेल प्रॉपरली तर तुम्ही तुमच्या स्वतःवरती वेबसाईट डेव्हलप करून, म्हणजे आजकाल अशा बऱ्याचशा वेबसाईट आहेत जिथे तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ अपलोड करू शकता आणि वेबसाईट डेव्हलप करून देऊ शकता. सो बेसिकली जर तुम्हाला कुठलीही एक प्रोग्रामिंग लँग्वेज प्रॉपरली येत असेल तर तुम्ही कुठेही आयुष्यात मागे नाही राहणार. कारण तुम्ही तिथून पुढे नक्कीच शिकत राहाल, नवीन नवीन गोष्टी अजून त्यामध्ये ॲड करत जाल, नवीन लँग्वेज शिकत जाल आणि तुमची ग्रोथ नक्कीच होत राहील. कारण तुमच्याकडे ते एक टॅलेंट असेल. आणि म्हणूनच प्रोग्रामिंग लँग्वेज शिकणं आजकाल आपल्याला खूप आवडतं. आणि जर आपण तसं बघायला गेलं ना तर ॲक्च्युली आहे ना आपल्याकडे प्रोग्रामिंग लँग्वेजेस बऱ्याचशा आहेत. म्हणजे स्टार्टिंग फ्रॉम C++, जावा स्क्रिप्ट, HTML, .NET, पायथन, PHP, SQL आणि अजून काही लँग्वेजेस आहेत. अशा अनेक लँग्वेजेसचा आपल्याकडे ऑप्शन आहे ज्या आपण शिकू शकतो. सो बेसिकली जर आपण बघायला गेलं की या लँग्वेजेस आपल्याला शिकायचं ऑप्शन आहे तर आपण काय केलं पाहिजे या लँग्वेजेस शिकायला, तर मी काही सिम्पल स्टेप्स नोट डाऊन केल्या. इथं 6 स्टेप्स आहेत, सिम्पल 6 स्टेप्स आहेत ज्या तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही प्रोग्रामिंग प्रॉपरली शिकू शकाल. सो चला त्या स्टेप्स बघूया काय काय. सो बेसिकली फर्स्ट स्टेप आहे, अंडरस्टँड करा की तुम्हाला प्रोग्रामिंग का शिकायचं आहे. ओके, तुम्हाला असं उगीच टाइमपास म्हणून शिकायचं आहे, माहिती असावी म्हणून शिकायचं आहे, का मित्र म्हणते म्हणून शिकायचं आहे, का खरंच तुम्हाला इंटरेस्ट आहे प्रोग्रामिंग शिकण्यात, हे पहिल्यांदा अंडरस्टँड करा. सेकंड स्टेप आहे, कुठल्या फील्डमध्ये तुम्ही एम करताय, म्हणजे कुठल्या फील्डमध्ये तुम्हाला जायची इच्छा आहे ते शोधा. देन थर्ड स्टेप इज कुठल्या लँग्वेजमध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे. म्हणजे सीमध्ये इंटरेस्ट असेल, गुड. कुठल्या लँग्वेजमध्ये इनफॅक्ट इंटरेस्ट असेल, दॅट्स अ ग्रेट थिंग. सो त्या लँग्वेज प्रमाणे तुम्ही हे डिसाईड करा की ती लँग्वेज तुमच्या फील्डला ॲप्रोप्रिएट आहे का आणि तीच लँग्वेज तुम्हाला नक्की शिकायची आहे का. आणि फोर्थ स्टेपमध्ये तुम्ही एकदा लँग्वेज डिसाईड केली की तुम्ही लर्निंग स्टार्ट करा. दॅट इज तुम्हाला शिकायचं आहे स्टार्टिंग फ्रॉम द बेस टू द मॅक्सिमम व्हॉट यू कॅन अचीव्ह. कारण कुठल्याही लँग्वेजला एंड नाही आहे, तुम्हाला खूप गोष्टी शिकायला. असं कधीच नाही होणार की तुम्ही एखादी लँग्वेज पूर्ण शिकली, बट तुम्हाला शिकत राहायचंय. आणि फिफ्थ स्टेप जर आपण म्हटली तर प्रॅक्टिस करत राहायचंय. जे काही शिकलाय त्याचं प्रॅक्टिस करा आणि अजून प्रॅक्टिस करा जोपर्यंत तुम्ही त्यामध्ये एक खूप चांगले प्रोग्रामर बनत नाही तोपर्यंत. आणि देन लास्ट स्टेप इज तुम्ही त्या एखाद्या लँग्वेजमध्ये तुम्हाला इनफ शिकलाय असं वाटलं की नेक्स्ट लँग्वेज सिलेक्ट करा, पुढे शिकत राहा. दीज आर द 6 स्टेप्स दॅट यू नीड टू लर्न अ प्रोग्रामिंग. या स्टेप जर तुम्ही फॉलो केलं तर तुम्ही प्रोग्रामिंगमध्ये खूप पुढे जाल. आणि इनफॅक्ट आपण या 6 स्टेप्स जर प्रॉपरली बघितल्या तर या खूप इझी आहेत. फक्त आपल्याला त्या आधी कुणी सांगितल्या नव्हत्या. इनफॅक्ट मला पण माहीत नव्हत्या. मी जेव्हा प्रोग्रामिंग शिकायचं म्हटलं तेव्हा मी बघितलं की ॲक्च्युली काय प्रोग्रामिंग शिकायला गरज कुठल्या कुठल्या गोष्टींची आहे, तर आपल्याला काहीच नाही लागत. बट यू नो ॲक्च्युली जो सगळ्यात मोठा क्वेश्चन असतो तो असतो की आम्हाला माहीतच नाही कुठली लँग्वेज शिकायची, कुठल्याच लँग्वेजबद्दल आम्हाला काहीच माहीत नाही. आणि आपल्याला एवढे इझिली नाही नकळत की कुठली लँग्वेज ॲक्च्युली आपल्याला शिकायला सोपी जाईल किंवा कुठली लँग्वेज एवढी इंटरेस्टिंग आहे, बिकॉज आपल्याला काहीच माहिती नसते. सो बेसिकली मी तुम्हाला आहे ना सजेस्ट करेन की पहिल्यांदा ही गोष्ट समजून घ्या की सगळ्या ज्या लँग्वेजेस आहेत त्यांचा बेसिक सेमच आहे. म्हणजे काही अशा बेसिक कन्सेप्ट्स आहेत, फॉर एक्झाम्पल डेटा टाईप्स आहेत, हे तुम्हाला आता नाही करणार, बट डेटा टाईप्स आहेत, लूप्स आहेत, कंडिशनल स्टेटमेंट्स आहेत, हे सगळ्या लँग्वेजमध्ये अप्रॉक्सिमेटली 19-20चा फरक असतो आणि थोडेफार चेंजेस असून त्या सेमच असतात. सो त्यासाठी तुम्हाला सगळ्यात जी इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती आहे की तुम्हाला बेसिक क्लिअर करून घ्यायचं आहे. कारण काय आहे ना, काही ज्या प्रोग्रामिंग लँग्वेजेस आहेत त्या लिहिणं सोपं असतं,
पण त्या अंडरस्टँड करणं अवघड असतं आणि काही काही अंडरस्टँड इझिली होतात बट लिहिणं खूप अवघड असतं. सो मी बेसिकली तुम्हाला सजेस्ट करेन जी सगळ्यात एक कॉमन गोष्ट आहे, म्हणजे जी सगळ्यात बेसिक लँग्वेज आहे ती आहे सी लँग्वेज. सो आपण ती लँग्वेज शिकण्यापासून सुरू करूया आणि म्हणूनच आम्ही इथून पुढे सुरुवात करतोय सी लँग्वेजचे व्हिडिओज टाकायला. आपण सुरू करणार आहोत सी लँग्वेज शिकण्यापासून, कारण जी सी लँग्वेज आहे ती बेसिकली सगळ्याच्या सगळ्या लँग्वेजेसचा एक बेस आहे म्हणू शकतो आणि तिथून तुमचं बऱ्यापैकी बेसिक क्लिअर होतं आणि ती लँग्वेज बऱ्यापैकी शिकायला, समजायला आणि वापरायला तिन्ही गोष्टीसाठी सोपी आहे. आणि इनफॅक्ट मी जर तुम्हाला सांगायचं झालं तर एकदा तुम्ही सी बऱ्यापैकी चांगली शिकलात की C++ किंवा C# शिकणं हे काही तासांचा विषय आणि बाकी कुठलीही लँग्वेज शिकणं हे काही दिवसांचा विषय. तुम्ही आरामात कुठलीही लँग्वेज शिकू शकता एकदा तुमचं सी प्रॉपरली क्लिअर झालं, कारण ती एवढी सोपी आणि सरळ लँग्वेज आहे जी कोणीही शिकू शकतं आणि तिथून पुढे तुम्ही कुठल्याही एखाद्या लँग्वेजला शिफ्ट व्हायचं म्हटलं तरी ते तुमच्यासाठी सोपं असतं. आणि म्हणूनच आम्ही असा विचार केला आहे की आपण हे जे चॅनल आहे आम्ही इंजिनिअर चॅनलवरती सी लँग्वेजचे व्हिडिओज टाकायला सुरुवात करतोय. तुम्ही त्यासाठी तुमच्या लॅपटॉपवरती मी सजेस्ट जे सगळ्यात सोपा त्याचा कंपायलर किंवा सॉफ्टवेअर आहे जे आहे MS Turbo C++, ते इन्स्टॉल करा. ते तुम्हाला बऱ्यापैकी सोपं जाईल वापरायला, म्हणजे कुठेही त्यामध्ये कॉम्प्लेक्स गोष्टी नाही आहेत, तुम्हाला प्रत्येक गोष्ट अंडरस्टँड करायला इझी आहे. इनफॅक्ट तुमच्याकडे त्यापेक्षा कुठलं सोपं कंपायलर असेल तुम्ही ते कमेंट डाऊन करा, आम्ही तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याचा एक रिव्ह्यू सांगू किंवा आपण ते वापरू शकतो कदाचित. बट मी मोस्ट प्रॉब्ली तुम्हाला रेफर करीन किंवा सजेस्ट करीन की तुम्ही MS Turbo C++ इन्स्टॉल करून ठेवा. आपण नेक्स्ट व्हिडिओ जो आहे या सिरीज अंडर म्हणजे प्रोग्रॅमिंगच्या सिरीज अंडर जो कुठला नेक्स्ट व्हिडिओ येईल त्यामध्ये आपण सीचं बेसिक शिकून घेऊया आणि तिथून पुढे आपण या लँग्वेजला इन डिटेलमध्ये शिकत जाऊच आणि मग तिथून पुढे कुठलीही लँग्वेजची जेव्हा आम्ही व्हिडिओ टाकू तेव्हा तुम्हाला बेसिक माहिती असेल त्यामुळे ती लँग्वेज सुद्धा शिकणं तुम्हाला सोपं नक्कीच जाईल. सो गाईज आय होप की तुम्हाला या व्हिडिओतनं बेसिक काय स्टेप्स करायचे तुम्हाला प्रोग्रॅमिंग सुरू करण्यासाठी ते कळालं असेल. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघूया प्रोग्रॅमिंग सुरू करूया इनफॅक्ट डायरेक्टली, कारण आपल्याला जास्त थेअरीमध्ये इंटरेस्ट नाही, आपल्याला ॲक्च्युअल प्रॅक्टिकल प्रोग्रॅमिंगमध्ये इंटरेस्ट आहे. सो आपण पुढच्या वेळी प्रोग्रॅमिंग नक्कीच बघूया आणि तुमचे काही सजेशन्स असतील किंवा तुम्हाला काही डाऊट्स असतील या व्हिडिओबद्दल किंवा इन जनरल प्रोग्रॅमिंगबद्दल ते कमेंट करा किंवा आम्हाला इन्स्टाला DM करा आणि इनफॅक्ट आम्हाला इन्स्टाला फॉलो करा. ID आहे @Amhi Engineer. तुम्हाला त्याची लिंक इनफॅक्ट डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांसोबत. जर तुमच्या मित्रांना पण प्रोग्रॅमिंग शिकायचं असेल त्यांच्यासोबत नक्की शेअर करा. इनफॅक्ट कुणाला शिकायचं नसेल तरी सुद्धा प्रोग्रॅमिंगबद्दल माहिती असलं काय पाहिजे सगळ्यांना शेअर करा हा व्हिडिओ आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि मग आपण भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये.